नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण पावसाळ्यात सहज मिळणारी टाकळ्याची भाजी पाहणार आहोत। कोकणात याला टाकळा किंवा टायकाळा असेही म्हणतात। टाकळ्याची भाजी पौष्टिक औषधी गुणांनी युक्त अशी मानली जाते। पावसाच्या सीझनमध्ये एकदा तरी ही भाजी खावी असे म्हणतात। तर ही कशी बनवायची ते पाहूया। इथे मी टाकळ्याची भाजी काढून आणली आहे। त्याची फक्त पाने आपण भाजीसाठी घेणार आहोत। निवडलेली भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे। आता ही टाकळ्याची भाजी आपण बारीक चिरून घेऊया। गॅसवर मी एक कढई ठेवली आहे। त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलंय। तेल तापल्यावर त्यात अर्धा चमचा मोहरी, बारीक केलेली लसूण, मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेला कांदा घालून छान परतून घेऊया। आता यामध्ये चिरून घेतलेली टाकळ्याची भाजी आणि भिजवलेली 2 चमचे तुरीची डाळ घालूया। टाकळ्याची भाजी घेताना शक्यतो भाजीची कोवळी पाने घ्यावीत, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजते व चविष्ट लागते। यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि पाव पेला पाणी घालून भाजी ढवळून घेऊया। भाजीवर झाकण ठेवून 5 मिनिटे भाजी शिजवून घेऊया। यानंतर भाजी ढवळून पुन्हा 5 मिनिटे भाजीला वाफ काढून घेऊ। भाजी चांगली शिजल्यानंतर यामध्ये चवीपुरते गूळ व ओले खोबरे घालून भाजी ढवळून घेऊया व गॅस ऑफ करूया। आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।